झुंज तुझो बापूस बरो होतो धन्या, मारा सर माका नांगराक झोपल्या, पण ह्यो असलो जीव घेणो खेळ कधी करूक नाही लावल्या. अरे संगतीन पिकयलो आम्ही कुणगो कोपरो, संगतीन पिकयलो आम्ही कुणगो कोपरो, पोट धड त्याचाय भरला नाही नि माझाय भरला नाही, पण अशी घरची इज्जत चौकात मांडूक नाही. धन्या, तू नांगर सोडून पैशाची माळ गळ्यात बांधले, तू नांगर सोडून पैशाची माळ गळ्यात बांधलंय आणि माझ्याच भावंडा वांगडा माका भांडाक सोडलंय. अरे स्वतःक शाणो समजणारो मानव मातू, स्वतःक शाणो समजणारो मानव मातू, मग अशी अक्कल घाण ठेवून दानव कसो झालंय तू. खुट्याक टांगलेलो काढतो नांगर, खुट्याक टांगलेलो काढतो नांगर, ठै जू माझ्या खांद्यार, ठै जू माझ्या खांद्यार. धन्या नको रे झुंजीचो गुलाल आता, धन्या नको रे झुंजीचो गुलाल आता, लोळानी शेतातल्या चिखलात माका, लोळानी शेतातल्या चिखलात माका, लोळानी शेतातल्या चिखलात माका. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दिगंबर राऊत अशाच नवनवीन कविता आपल्या समोर सादर करीत असतो. तुम्हाला कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.